काय काय टाकले तुम्ही त्याच्यात आता? पाणी साखर किती किलो साखर 8 किलो आणि पाणी? पाणी 5 किलो 5 लिटर पाणी आणि 8 किलो साखर ना. यात दूध पण टाकता ना? दूध पाकात? काय काय दूध ते पाक स्वच्छ करायला नाही का? नाही लागत तो त्याला साखर जर पहिला पाक असला ना हा तो काळपट पडलेला असतो त्याला दूध टाकायचं आणि ते दूध फक्त देतं ते कचऱ्याला मारलं जातं. हा हा झालं बस कळण आता हे पाक झालाय. आता याच्यात कलर टाकायचा. कळलं. किती किलो खावा येतो मावशी? खवा 2 किलो मैदा त्याला हा 2 किलो पुन्हा त्या फॅसाबरोबर तेल जास्त आहे मग ते घटात काय होतं आणि तेलकट बनतं ना हा पदार्थ तेलकट होतो. नाही नाही उलट त्याच्यामध्ये पूर्ण पाक मुरला पाहिजे खायला टेस्टी.
त्यात काय मामा फक्त बेसन पिठे का ते? फक्त बेसन पाणी किती किलो आहे ते? 4 किलो 4 पाणी 4 किलो 8 किलो झालं. बाकी काहीच नाही ना त्यात? बाकी काही लागतच नाही. ते तसं कावर पुसायचं मामा? हा? कावर पुसून घ्यायचं प्रत्येक छिद्र आहेत ना हा. त्याच्या साईडला पीठ पांगलेलं असतं हा त्याच्यामुळं आणि ते उजून आतलं पीठ आलं ना खाल्लं हा तर मग त्याचा आकार पांगला जातो म्हणून मग मोठी बुंदी तयार होते.